नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मार्च 2022मध्ये इंग्रजी विषयाचा जो बोर्ड परीक्षा झालेली होती, त्या बोर्ड परीक्षेतील इंग्रजीच्या पेपरच्या उत्तरांची माहिती आपण पाहतोय. या उत्तरांच्या माहितीसोबत भविष्यात 2023, 24, 25ला ज्या काही बोर्डाच्या परीक्षा होतील, ह्या परीक्षांमध्ये कशा पद्धतीने उत्तर लिहायची याचा एक अभ्यास, तुमचा सराव ह्या व्हिडिओमधून होणार आहे. त्याचबरोबर 2022मध्ये ज्यांनी परीक्षा दिली त्यांनाही या संदर्भातील उत्तरं समजणार आहेत आणि एक रिव्हिजन स्वरूपातला आपला माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी करत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण क्वेश्चन नंबर 1, 2, 3, 4 वरती सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. प्रत्येक प्रश्नामध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले, त्याची उत्तरं कशी होती, ती शोधायची कशी होती, कशा प्रकारे त्याचा अभ्यास करायचा होता, हे सगळं डिटेल आपण त्या व्हिडिओमध्ये डिस्कस केले. त्याचा फायदा तुम्हाला भविष्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये होणार आहे. याच्यासाठी सेपरेट क्वेश्चनवरती व्हिडिओ बनवतो आहे आपण. तुम्ही याआधीचे सर्व व्हिडिओ पहा, त्याच्यातून नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेसाठी काहीतरी नक्कीच फायद्याच्या गोष्टी ऐकायला मिळतील. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आजचा प्रश्न आपण अभ्यासतोय प्रश्न क्रमांक 5. मित्रांनो, जेव्हा आपण नवीन प्रश्न सोडवायला घेतो, तो प्रश्न नेहमी पानाच्या वरच्या भागात क्वेश्चन जिथं म्हटलं आहे त्याच्या बाजूला लिहून सुरुवात करायची असते. म्हणजे क्वेश्चन पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असं जेव्हा आपण सोडवायला घेऊ, तो प्रश्न नेहमी पानाच्या वरच्या भागात असला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी अजूनही कुठेही मध्यभागी प्रश्न सुरू करतात आणि चेक करणाऱ्याला त्रासदायक असं काम त्या ठिकाणी होतं. मी तुम्हाला दाखवेल की कशा प्रकारे उत्तरं लिहिली जातात. अशी उत्तरं आपल्याला नको आहेत. त्याचाही एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं की सर, आम्हाला माहिती आहे प्रश्न कसे सोडवायचे असतात, प्रश्नपत्रिका कशी सोडवायची असते, आम्ही असं करत नाही, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये असं सांगतायत. परंतु मित्रांनो, आपल्याला त्यावेळेस लक्षात येत नाही आपल्याकडून ह्या चुका होत आहेत. नजर चुकीने, अवधानाने ह्या गोष्टी घडतात. त्यामुळं खूप काळजीपूर्वक कटाक्षाने लक्ष देऊन आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. सवय लावून घ्या, म्हणजे तिथं त्या गोष्टी तुमच्याकडून होणार नाही. चुकीची सवय असेल तर ऑटोमॅटिक तसं होतं. मी खूप विद्यार्थ्यांचं असं ऑब्झर्व केलं आहे आणि विचारलं की बाळा, तुला माहिती नाही का प्रश्न नेहमी नवीन पानावर सुरू करायचा आहे? तर ते विद्यार्थ्यांची उत्तर आहे, सर माहिती आहे. माहिती असूनही पेपरमध्ये लिहिलं जात नसेल तर ही मिस्टेक आहे, हा फॉल्ट आहे. आणि हा फॉल्ट तुम्ही असा दुर्लक्षित करू शकाल अशा स्वरूपाचा नाही आहे. म्हणून काळजी घ्या. नेहमी सांगतो आहे, त्याचं रिझन आहे की हजारो विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांमध्ये हे पाहायला मिळतं आहे. सांगून देखील त्यांच्याकडून ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा घडतात. म्हणून पुन्हा पुन्हा सांगण्याची वेळ येते. ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणून प्रश्न नवीन पानावरती नेहमी सुरुवात करा. दुसरं, त्यामधला ABCD काय जो उपप्रश्न असेल त्याचा क्रमांक लिहायचा. आपण ए घेतलेला आहे नॉवेलमधला पहिला प्रश्न. आता तुम्हाला माहिती आहे, नॉवेलमधला पहिला प्रश्न हा ऑब्जेक्टिव्हवरती अवलंबून असतो. म्हणजे जरी तुम्हाला काही उत्तर येत नसेल तरी कुठल्या तरी एक घटक तिथं लिहून तुम्ही ते कंप्लीट करू शकता. इजी, त्याच्यातूनच तिथं उत्तर असतं. जशी रिकामी जागा, जोड्या, चुकी बरोबर घाटात न बसणारे असे जे प्रश्न आहेत त्याचे आपण पर्यायांमधून तिथून उत्तर काहीतरी लिहू शकतो. आणि बाय डिफॉल्ट जर आपण लिहिलेलं उत्तर चुकीचं असेल तर चुकीचे मार्क किंवा 0 मार्क मिळतात. परंतु लिहिलेलं जर प्रश्नाचं उत्तर बाय डिफॉल्ट बरोबर असेल, बरोबर आलं तर त्याचे मार्क आपल्याला मिळतात. काही न येताही मार्क मिळतात. म्हणून हा प्रश्न लिहायचा ठेवायचा नाही. पहा, इथं पहिला प्रश्न होता मॅच द फॉलोइंग, म्हणजे जोड्या लावायच्या आहे. अ गट असेल आणि दुसऱ्या बाजूला ब गट दिला असेल, दोघांच्या जोड्या लावायच्या आहेत. येत असेल तर लावा, परंतु येत नसल्या तरी त्या जोड्या लावता येऊ शकतात, असा प्रश्न आहे. त्यामुळं फार क्लिष्ट प्रश्न असा काही विचार करायचा नाही. हा प्रश्नच प्रत्येकाने सोडवायचाच आहे. इथं पहिली जोडी दिलेली होती, त्याच्या संदर्भातला योग्य पर्याय निवडून आपल्याला समोर लिहायचा होता. आणि त्याच्या जोडीचा पर्याय होता चौथा, टेल ऑफ जेनजी. त्यानंतर बी प्रश्न आहे. बी प्रश्नाचंही उत्तर जर पाहिलं तर सेकंड नंबरचा पर्याय ह्या ठिकाणी त्याचं उत्तर होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे
तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1 आणि डी प्रश्न होता बंकिमचंद्र चट्टोपाध्याय आणि त्याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3 राजा मोहन्स वाईफ. आता इथं अशा प्रकारे जोड्या तुम्ही लिहायच्या होत्या, तर ह्या जोड्या पण पाठ करून ठेवा. काही वेळेस याच्यावरती कुठंतरी माहिती विचारली जाते. नॉवेलची पाठांतरच तुमचं करावं लागणार आहे. नॉवेलचा प्रश्न पाठांतरावरतीच आहे. जर व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला हे जोड्या पण लावता येतील. आणि एक साधं लॉजिक पण होतं. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे भारतीय व्यक्ती आहे आणि त्यांचं नॉवेल पण भारतीयच असेल, राजा मोहन्स वाईफ. बाकीचे सगळे आपल्याला न वाचता येणारे शब्द आहेत. म्हणजे एक लिंक तर आपल्याला कळली, एक बरोबर आली तर दुसरी बरोबर येण्याचे चान्सेस वाढतात. बरोबर ज्या वाटतात त्या आधी तुम्ही जोड्या लावून घ्यायच्या होत्या. त्यानंतर जाऊयात दुसरा प्रश्न. यामध्ये दुसरा प्रश्न होता पिक द ऑड वर्ड्स, म्हणजे गटातनं बसणारा शब्द. 4 शब्द दिले होते, त्यामधील गटात कोणता शब्द बसत नाही तो लिहायचा होता. पहिल्या प्रश्नामध्ये हेनरी फिल्डिंग हा गटातनं बसणारा शब्द होता. तो का बसत नव्हता हे तुम्ही बाकीचे शब्द पाहून विचार करा. दुसरा प्रश्नाचं उत्तर होतं नॉवेला. तिसरा होता सी प्रश्न, त्याचं उत्तर होतं एपिस्टोलरी. आणि डी प्रश्नाचं उत्तर होतं पिकॅस्क्वेअरस. तर हे अशा प्रकारे गटातनं बसणारे शब्द ओळखायचे होते. हे गटातनं बसणारे शब्द ते आपण डायरेक्ट ॲन्सरमध्ये घेतलेत, बाकीचे शब्द नाही लिहिले तरी चालतील. अशा प्रकारे उत्तर अपेक्षित आहे. असं सुटसुटीत उत्तर तुमचं असावं. खूप गोंधळ, खूप गिचडी, खूप एकत्र शब्द असं डिस्टर्ब करणारं तुमचं उत्तर नसावं. सुटसुटीतपणा त्याच्यात जेवढा तुम्हाला दाखवता येईल तेवढा असला पाहिजे. यानंतर जाऊयात बी प्रश्नाकडं. बी प्रश्नामध्ये पहिला प्रश्न आहे इथं सांगितलं होतं बीमध्ये ॲन्सर इन अबाउट 15 वर्ड, म्हणजे 50 शब्दांमध्ये एका प्रश्नाचं उत्तर लिहायचे. असे 2 प्रश्न बीमध्ये विचारलेत 50-50 शब्दांपर्यंत उत्तराचे. तर ह्या दोघांची उत्तरं आपल्याला लिहायची होती. डिस्क्राईब हाऊ रिकी बेटवेट मॅनेज टू ब्रिंग अबाउट द चेंज इन द बिहेवियर ऑफ हिज स्टुडंट. तर त्या रिकी बेटवेटने आपल्या स्टुडंटचं बिहेवियरमध्ये चेंजेस कसे घडून आणले याच्याविषयी माहिती सांगायची. जर तुम्ही ते वाचलं असेल तर मराठीतून एकदा समजून घेतलं असेल, तुमच्या भाषेत देखील त्याचं उत्तर लिहू शकाल. आणि दुसरा प्रश्न होता हाऊ डज मिस्टर बेटवेट मॅनेज टू इन्क्रीज द कल्चरल एक्सप्लोअर ऑफ द क्लास. तर त्या क्लासमध्ये जे बिहेवियर होतं ते त्यांनी कसं बदलवलं, त्याच्यात कसं चेंजेस घडून आणले, कसं मॅनेज केलं ते त्याविषयीची माहिती सांगा. असे 2 प्रश्न त्याच्यावरती विचारलेले होते. पाहूया उत्तर कशा पद्धतीने अपेक्षित होती. पहिलं द नॅरेटर E.R. ब्रेथवेट वॉज वन्स अ टीचर. ते टीचर होते. अँड हिअर इज अ स्टोरी ही टेल अस द स्टोरी. तर ही स्टोरी त्यांच्यावरती डिपेंड आहे. ते ही स्टोरी सांगतात. द स्कूल ग्रीन्सलँड स्कूल इज ऑलरेडी फेमस होती ती कशासाठी, फॉर इट्स रूडली बिहेवियर स्टुडंट. म्हणजे मुलांच्या रूडली जे बिहेवियर आहे, वर्तणूक आहेत, त्या वर्तणुकीच्या संदर्भात फेमस होतं की मुलांचं वर्तणूक व्यवस्थित नाही. ही डिसाईड टू कीप क्लेम व्हाईल डीलिंग विथ देम. आणि त्या मुलांशी कसं त्यांनी डीलिंग केलं, कसं त्यांना हँडल केलं त्याविषयीची माहिती याच्यामध्ये आहे. बिकॉज स्कॉलिंग वॉन्ट वर्क हिअर, कारण तिथं कोणी काम करत नव्हतं. हे तुम्ही वाचलेलं असेल तर, मी तर काही वाचलेलं नाही, परंतु उत्तर सांगतो आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. इट टेक्स मोर एफर्ट फॉर हिज टीचिंग स्किल. त्यांनी स्वतःच्या टीचिंग स्किलमध्ये खूप डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. बट ही बिकम ॲन compassionate and patient of as possible while dealing with his children. तर हे सगळं त्यांना काय फारसं जमलेलं नाही,
पण मग त्यांनी ही फाइंड चेंज इन स्टुडंट, परंतु त्यांनी कशा पद्धतीने बदल घडवून आणला, ही ट्रीट टू अंडरस्टँड अबाउट द किड बॅकग्राऊंड टू अंडरस्टँड देम फुल्ली. इन अ न्यूट्रेल ही बिकम अ perfect teacher and managed to bring about a change in his students. तर त्यांनी बऱ्याच गोष्टी ह्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्या गोष्टींचा परिणाम मुलांमधले नंतर बिहेवियर चेंज करण्यामध्ये त्यांना झालेले. तर अशा पद्धतीने एक स्टोरी, आता इथं खूप हार्ड वर्ड पण यूज झालेले आहेत की जे मला वाचता आले नाहीत आणि तुम्हाला ते लिहिता येणार नाहीत. तर एवढे हार्ड वर्डचा वापर करणं काही गरजेचं नाही. इन आपल्या भाषेमध्ये नॉर्मली काही शब्द तयार करून, वाक्य तयार करून तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा. पण येत नाही आहेत, हे शब्द मला येणार नाहीत म्हणून प्रश्न लिहायचं सोडू नका. प्रश्नाचं उत्तर मात्र तुम्हाला लिहायचं आहे. इझी वेमध्ये पण अजून तुम्हाला लिहिता येईल ते. त्यानंतर दुसरा प्रश्न पण सेम त्याच संदर्भात रिलेटेड होता. तर ही वॉन्टेड टू टीच देम ॲक्टिव्हिटी दॅन गो टू इनसाइड द कूल. तर त्यांनी त्यांच्या बिहेवियरमध्ये कशा पद्धतीने चेंज घडून त्याच्यात वाढ करून दाखवली. तर ते ॲक्टिव्हिटी घ्यायला त्यांनी सुरुवात केली होती स्कूलमध्ये. with his he also wanted to teach the student the activity that go to on outside the school wall. जे शाळेच्या बाहेर विद्यार्थ्यांना घेऊन जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करत होतो. सो ही लुक देम टू फील्ड ट्रिप. तर ते त्याला फील्ड ट्रिप म्हणूयात ते दाखवत होते मुलांना. ही ऑल्सो टूक देम टू मेशेल्शियम अँड समटाईम ट्रीट. तर ते असे बाहेर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं प्रत्यक्ष दर्शन घडवून आणायचे. द स्टुडंट हॅड नेवर बीन द दिस प्लेस. ते मुलांनी कधी पाहिलेली नव्हती अशी ठिकाणे त्यांना दाखवली होती. ही चेंज वॉज अमेझिंग फॉर दम बिकॉज द टीचर वॉज डिफरंट फ्रॉम अदर टीचर्स. आणि हे सगळे बाकीच्या टीचरांपेक्षा वेगळे आहेत, काहीतरी वेगळं करत आहेत, वेगळे दाखवत आहेत. ही ऑल्सो मॅनेज टू टेक व्हाईट टीचर विथ देम. तर अशा प्रकारे दिस थिंग्स वर्क आउट प्रिली वेल. आणि हीच गोष्ट त्या ठिकाणी चांगली घडली आणि त्याच्यामुळे मुलांच्या बिहेवियरमध्ये चांगल्या प्रकारचे चेंजेस घडून आलेले होते आणि मुलं चांगल्या प्रकारचं वर्तन करायला लागली होती. तर असे थोडक्यात त्याविषयीची माहिती तुम्ही लिहू शकला असता. यानंतर सी हा पुढचा क्वेश्चन होता, ज्यामध्ये देखील 2 क्वेश्चन विचारण्यात आलेले होते. इथं सांगितलं की ॲन्सर द फॉलोइंग. खालच्या प्रश्नांची उत्तर द्या. वर्ड काय आपल्याला डिफाईन नाही केले. आधीच्या ह्याच्यात 50 शब्द सांगितले होते, इथं सांगितलेले नाही आहेत. 2 प्रश्न इथे विचारले 2-2 मार्कासाठीचे. डिस्क्राईब हाऊ फिक्स द डिटेक्टिव्ह क्रिएट प्रॉब्लेम्स फॉर मिस्टर फॉग अरेस्टिंग हिम फॉर बँक रॉबरी अँड हाऊ मिस्टर फॉग ट्रायड टू सॉल्व द प्रॉब्लेम. तर हे 3 नंबरचं जे नॉवेल आहे त्याच्या संदर्भातला क्वेश्चन सीमध्ये विचारला जातो. त्याच याच्यातले 2 क्वेश्चन सीमध्ये विचारले जातील. जसे याच्या आधीचा ब प्रश्न हा त्या टीचरच्या संदर्भातल्या नॉवेलवरती डिपेंड होता. तर हा प्रश्न रॉबरीच्या संदर्भातल्या नॉवेलवरती विचारला जातो. इथं नेहमी त्याच्या संदर्भातले प्रश्न येतील. तर एकदा ती रॉबरीची स्टोरी वाचून घ्या, टीचरची स्टोरी वाचून घ्या, नंतर आपल्या भाषेत इथं प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहू शकाल. इन व्हॉट वे वॉज मिस्टर फॉग फायनल विनिंग द वेगर कनेक्टेड विथ औदा. तर या 2 प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. ही देखील उत्तर तुम्ही अशा प्रकारे, जर तुमचं परफेक्ट त्याविषयीची माहिती झाली असेल तर तुम्ही त्या संदर्भात आपल्या भाषेमध्ये देखील उत्तरं लिहू शकतायत. फार अवघड असा पाठ मला वाटत नाही. जर वाचला असेल तुम्ही एकदा ती स्टोरी समजून घेतली असेल नॉवेलची, तर त्याच्यातले कॅरेक्टर कोण कोण आहेत, ते कशा प्रकारचे आहेत, तर त्याविषयीची माहिती तुम्ही सांगू शकता. एवढं हार्ड पण नाही आहे. आपल्या भाषेत सांगितलं तरी 4 पैकी 2-2 मार्क तर तुम्ही इझी मिळवू शकताल.
तर त्या संदर्भात देखील विचार तुम्ही करायला हवा आहे. मी हे नॉवेल वाचलेलं नसल्याने मला फारसं त्याच्यातलं आता सांगता येत नाही. जे उत्तर अपेक्षित आहे ते उत्तर वाचून मी सांगू शकतो की असं असं घडलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये जेव्हा स्टोरी वाचाल तेव्हा ती आपल्या भाषेत पण लिहिता येईल, त्याच्यात चेंजेस करता येतील. त्यानंतर दुसऱ्या क्वेश्चनचं देखील उत्तर पाहूयात आपण. हे उत्तर तुम्ही आपल्या भाषेत लिहू शकाल. समथिंग काही नावं आहेत की जे नावं थोडीशी फॉग वगैरे हे जे नावं बाहेरच्या देशांची आहेत, तर ते तुम्हाला एकदा पाठ करावे लागतील. व्यवस्थित समजून घ्यावं लागते, स्पेलिंग व्यवस्थित पाठ करावं लागते. बाकीचं तुम्ही नॉर्मल आपल्या भाषेमध्ये ते वाक्यरचना करून लिहू शकतात. आणि जे काही तुम्हाला म्हणायचे ते जे टीचर आहेत चेकिंग करणारे त्यांनाही समजत असतं की तुम्हाला काय म्हणायचं आहे. तुम्हाला प्रश्न कळला आहे का? उत्तर लिहिण्याचा प्रयत्न. ग्रामॅटिकली बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, स्पेलिंग मिस्टेक आहेत, तर त्याचा 1 मार्क पकडला जातो. बाकी जे मेन थीम तुम्हाला कळली का? याच्यावरती इतर मार्क आहेत, तर ते तुम्ही इझी करू शकता त्या ठिकाणी. ठीक आहे. नंतर आहे डी प्रश्न. हा नेक्स्ट पुढच्या नॉवेलवरती डिपेंड असलेला प्रश्न आहे. इथेही डीमध्ये 2 प्रश्न दिले जातात आणि खालील प्रश्नांची उत्तर द्या म्हटले जातं. डिस्क्राईब हाऊ शेरलॉक होल्मेज डिस्क्राईब द कनेक्शन बिटवीन मिस मॉस्टन रिसिविंग प्रिसियस प्रियल्स विथ मेजर सॉल्ट. तर या नॉवेलवरती हे डिपेंड असलेलं क्वेश्चन आहे. आता याचीही उत्तर आपण पाहून घेऊयात. तुम्ही स्क्रीनशॉट काढून हे उत्तर पाहू शकतायत आणि नंतर त्याचा अभ्यास करून लक्षात ठेवू शकतात किंवा आपल्या भाषेमध्ये ती कशाप्रकारे मांडता येऊ शकली असती तेही विचार करू शकतात. तर असे नॉवेलवरती डिपेंड असलेला हा 4था प्रश्न आणि फारसं काही अवघड वाटत नाही मला. जर तुम्ही व्यवस्थित मराठीतून एकदा वाचून ते स्टोऱ्या लक्षात ठेवल्या असतील तर काय त्यांनी प्रश्न विचारला आहे तर त्याची उत्तरं तुम्ही सांगू शकता. असे 4 नॉवेल दिलेले आहेत. 4 नॉवेलवरती क्वेश्चन 5मध्ये ABCD असे प्रश्न आहेत. तर एमध्ये पहिलं नॉवेल, बीमध्ये दुसरं नॉवेल, सीमध्ये तिसरं नॉवेल आणि डीमध्ये 4थं नॉवेल. अशा सेपरेट नॉवेलवरती हे क्वेश्चन विचारले जातात. एकदा ते व्यवस्थित साईटला तुम्ही लिहून ठेवलं, हे नॉवेलचं नाव, याच्यामध्ये अशी अशी स्टोरी आहे आणि त्याच्यात कोणकोणते कॅरेक्टर कशाच्या संदर्भातले आलेले आहेत, तर तुम्ही इझी हे उत्तरं लिहू शकाल. अशा प्रकारे मित्रांनो हा आजचा आपला फायनल प्रश्न होता. हा देखील या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. तर अशा प्रकारे बोर्डाची उत्तरं लिहिणं अपेक्षित आहे. अशी प्रश्नपत्रिका लिहिणं अपेक्षित आहे. एक क्वेश्चन पेपर मी तुमच्यासमोर घेऊन प्रॅक्टिससाठी तुम्हाला दिलेला आहे. हा प्रश्न व्यवस्थित पहा, सर्व प्रश्नपत्रिका व्यवस्थित पहा. इथं कशा प्रकारे उत्तरं लिहिलेली आहेत, कशा प्रकारे प्रश्न लिहिला आहे, कोणत्या प्रश्न कुठं लिहिला, नंबरिंग कुठं केलेले आहेत, रेषा कुठं मारलेल्या आहेत, वळ कुठं सोडलेले आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या ठिकाणी पाहून घ्यायच्या आहेत. कारण बोर्डाला तुम्हाला असं सुटसुटीत ॲन्सर शीट लिहिता आलं पाहिजे, त्यासाठी हा प्रयत्न होता. नक्की तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या संदर्भातील प्रश्नपत्रिका आणि त्यांच्या उत्तरांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.